भारताच्या विजयामध्ये सर्वात मोठी नायिका ठरली ती म्हणजे जेमिमा रॉड्रिग्ज। तिने आपल्या कारकिर्दीतील सर्वात संस्मरणीय खेळी करत 127 धावांची नाबाद शतकी खेळी साकारली। तिच्या या धडाकेबाज फलंदाजीनं ऑस्ट्रेलियाच्या विजयाचा घमंड अक्षरशः गुडघ्यावर आणला। सुरुवातीला भारताने काही जलद गडी गमावले होते, पण कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमानं संघाला स्थिरता दिली। हरमनप्रीतनं 89 धावा करत महत्त्वाची भागीदारी निभावली, तर जेमिमानं शेवटपर्यंत लढत सामना भारताच्या झोळीमध्ये घातला। ही तिची वनडे कारकिर्दीतील तिसरी शतकी खेळी असून या वर्षीच तिनं सर्व 3 शतकं झळकावलेली आहेत। हरमनप्रीत कौर सोबत केलेल्या शतकी भागीदारीमुळे भारताला अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवता आला। तिच्या धडाकेबाज कामगिरीसाठी जेमिमाला सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरवण्यात आलेलं आहे।